12ची परीक्षा येईल काय येईल कधी कर आता दिवस कसे 22 तारखे हा असा परीक्षा समजला अशी अभ्यास करतलं होय अहो जर उठता गाडी बिडी घेता आणि गटार जाता प्रत्येक मित्र घेऊन बस 22 तारखेपासून खूप टाइम महिनो भरा महिनो महिनो असा आता रवले मोजकेच दिवस कंटाळ करू नको गे सांग गे त्या ना याच्या पुढे तुला जमता तर कर नाही तर सगळा सोडून दे चल मका नको सांगा मी नाही खात होते लाड केलंय मका जेवणच नको नाही गेले तरी आता अंडी ह्या ता हाडून लाड करता दिलाची मोठी एक तर इंग्लिश पेपर ह्याच्यात काय मागा सांग पाठ करतलं इंग्लिश पेपर पाठ काय करूच नसता आपला व्यवस्थित अभ्यास कोण तो काय ना करता अभ्यास करता काय शाळेत खर्च आपला पुस्तकावर 4 पैसे तो जमा करता शाळेत खर्च असा त्या का अहो बापूस काय करतले तो माझ्या अडको बावडू बसा ना गणपती बसो कोण ये घ्या तो बापूस असा नाही मी नंतर रात्री करते निघताना जग मारती माका काय परत माका कंटाळा नको